तुम्ही पाहू शकता समोर नागमोडी वळण आहे, सिमेंटचा रोड 4 पदरीवाला. मित्रांनो आपण आता आलो आहोत लोटेला. नमस्कार मित्रांनो, मी महेश, तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो पहिला व्हिडिओ आपण एंड केला कारण आपल्याला एकच व्हिडिओ जर आपण ठेवला तर खूप मोठा होतो तो, त्यामुळे पहिला व्हिडिओ एंड केल्याने आपण दुसऱ्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आता आपण परशुराम घाट झालो तर आता आपण परशुराम घाटात आलेलो आहोत. परशुराम घाट चालू झालेला आहे. तुम्ही पहिला व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. महामार्ग पोलीस मदत केंद्र चिपळूण. लास्ट टाइम पण आम्ही ना इथपर्यंत मी रोड कव्हर केलेला आणि त्याच्यानंतर ती दरड कोसळली होती. मंडळी आपण परशुराम घाटात आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता खाली खोल दरी अशी. कॅमेऱ्यात कॅप्चर होईल मला माहिती नाही. आवाज येतात टरटर टरटर. पाहू शकता पूर्ण असा लांबपर्यंत तो पट्टा. दुपारचे वाजले आहेत 4:15 आणि परशुराम घाटावर ट्रॅफिक पण बघू शकता, म्हणजे गाड्या भरपूर आहेत. बघा साईडला तुम्ही लेफ्टला बघू शकता काम चालू आहे इथून, आणि राईटला बघू शकता इकडे पण काम चालू आहे. खाली बघा खोल अशी दरी, हिरवगार पूर्ण लास्ट हिरवगार आहे बघा. मध्ये मध्ये रोडचं काम चालू आहे. मध्ये मध्ये परशुरामचा सिमेंटचा पट्टा झालेला आहे. तो वरती आहे ना आपलं कॅरियर वाजायला लागलंय, तर त्या कॅरियरचा आवाज ना आपल्या व्हिडिओत पण येत आहे. बघा समोर तुम्हाला आता किती क्लिअर दिसते मला नाही कळत, पण माझ्या डोळ्याने जे दिसतंय ना ते एकदम भन्नाट दिसतंय. बघू शकते सिमेंटचा रोड पण चांगला झालेला आहे. पण प्रॉपर परशुराम घाटात आहोत. बघा आपण जवळ आलो आहे त्याच्या. पाणी पण एकदम दुधासारखं एकदम सफेद सफेद पाणी आहे. आपल्याला वरती कॅरियर लूज झाली ना त्याचा आवाज येतो. तो मित्रांनो सांभाळून घ्या जरा. त्याचा करकर करकर असा आवाज येतो आतमध्ये. ते पाहू शकता की या परशुराम घाटात नाही काम चालू आहे बघा. तुम्ही पाहू शकता परशुराम घाट उतरल्यावर रोड किती खराब आहे. पुरा मातीचा रोड आहे आणि खड्डे खड्डे आहेत. आपण ते आवाज येतोय ना त्याला काहीतरी जुगाड करतोय. बघा इथे रोड पुरा खराब आहे, त्याला बनला नाही. हा वक्र ना बघ रेल पटरी बघा. ही आहे ना बाजूनेच रेल गेलेली आहे. रेल पटरी म्हणजे
कसं आपल्याला एक काळोखात आपण असतो ना तेव्हा आपल्याला काही कळत नाही. आपण सकाळचा प्रवास करतोय त्याच्यामुळे आपल्याला सगळं काय बघायला भेटतंय. पाहू शकता इकडे पूर्ण असं परशुराम घाटानंतर काम चालू आहे आणि घाटात खड्डे जाम आहेत घाटात. तर मंडळी आपण आता परशुराम घाटानंतर चिपळूण सिटीमध्ये एंटर केलेलं आहे आणि चिपळूण सिटीमध्ये एंटर करता तुम्ही बघू शकता या बाजूला सिमेंटचा रोड चांगला झाला आहे आणि राईट साईडला एक ब्रिजचं काम चालू आहे. पिलर उभे केलेले आहेत. मला वाटतं येत्या 6 महिन्यात ब्रिज तयार होईल. पाहू शकता बघा ज्या म्हणजे गोवावरून ज्या गाड्या येतात मुंबईला जायला त्यांच्यासाठी रोड हा क्लिअर नाही झालेला आहे. तर जाणाऱ्यांसाठी एक लाईन केलेली आहे आणि जे येत आहेत ते खड्ड्यातूनच येत आहेत. आणि वरुण राजाचं आगमन झालेलं आहे. असं ऊन पाऊस आहे. लहानपणी असं म्हटलं जायचं ऊन पाऊस असला की कोल्ह्याचं लग्न आहे. तर आत्ता चिपळूणचा डेपो येईल. बघा पिलर तर पूर्ण लास्टपर्यंत टाकून झालेले आहेत. बघा राईट साईडला हा चिपळूण डेपो. जरा चेंज झाले ना डेपो वगैरे कधी येतं तेच कळत नाही. अचानक आला. वरती कॅरियरचा आवाज अजून पण येतोच आहे. खड्डेच एवढे आहेत ना काय करणार. कॅरियर पण लूज झालं. इकडे बघा सळ्या वगैरे टाकून ठेवलेल्या आहेत. म्हणजे यांना आतून भुयारी मार्ग केलेला आहे. सोय सर्व करून ठेवलेली आहेत. फक्त कामाला गती आली पाहिजे. बघा एकतर आधीच छोटा रोड केलेला आहे त्यातमध्ये पण बाईक पार्किंग फोर व्हीलर पार्किंग करून ठेवलेले आहेत. डायव्हर्जन केलेलं आहे इकडे. पाठी पप्पा हा पटले. आता इथपर्यंत इथून जरासा रोड पुढे चांगला आहे. पुढे पुढे मध्ये मध्ये खराब आहे. सावर्डेपर्यंत असा रोड चांगला आहे. सावर्डे पार झालं की परत रोड खराब येतो. तर आपण आता सावर्डेलाच भेटू डायरेक्ट. तर मंडळी आपण आता सावर्ड्यामध्ये आलेलो आहोत. बघू आता सावर्ड्यामध्ये पण 4 पदरी असा चांगला रोड केलेला आहे. समोर पाहू शकता लालपरी धावते. आता कसा चिपळूण नंतर सावर्डेपर्यंत रोड ना चांगले आहे त्यामुळे आपला रोड मस्त कव्हर झालेला आहे. आणि बघू शकता लालपरीसाठी खूप सारे मंडळी पण थांबलेले आहेत. म्हणजे आपल्या लालपरीने पण अजूनही प्रवास लोक करत आहेत. हे बघून खूप छान वाटते. एक ती लालपरी थांबली. समोर एक अजून एक लालपरी दिसली. ऊन बघा आता मस्त असं ऊन आलंय. इथे बिलकुल पण पाऊस नाही. माती पूर्ण इथे सुकलेली दिसते. आता आरवली आहे 11 किलोमीटर. रत्नागिरी 69. गोवा 329. आणि पुढे तुम्ही बघू शकता लास्टपर्यंत रोड आपल्याला दिसतोय. आता इथून आहेत ना रोड खराब आहे.
मध्ये मध्ये पॅच फक्त एक टाकलेला सिमटाचा, नाही तर पूर्ण रोड संगमेश्वर जाईपर्यंत खराब आहे. बघा, बघू शकता रोडची हालत बघा काय झालेली आहे. आजूबाजूला असे खडी टाकून ठेवलेले आहेत. आता आपल्याला अशाच खड्ड्यातून जायचं आहे, संगमेश्वर पूर्ण पार करायचं असंच. लालपरीमधून ना खूप सारे मंडळी प्रवास करतात. आता ही लालपरी थांबली होती, कॅमेरे काढेपर्यंत ती परत निघाली आहे. बघू आता तर पुढे कुठे थांबेल असं वाटत नाही. असे डायव्हर्जन टाकलेले आहेत. ब्रिजचं काम पण इथे चालू आहे. हा रोड तरी ठीक आहे, जास्त असे खड्डे नाहीत, पण ते मागे खूपच, मी आधीचा लॉग बघितला असेल तर त्यात खूपच मोठे मोठे खड्डे होते. इकडे पण आहेत खड्डे, पण एवढे नाही. पुढे बघू संगमेश्वरला खड्डे थोडे कमी केले आहेत, काही तसेच आहेत. हे बघा, आता समोर तुम्ही बघताय ना, तर 4 पदरीचा पॅच टाकलेला आहे इकडे. तर काय जास्त मोठा नाही, थोडाच पॅच आहे. आणि पुढे असे परत कच्च्या मातीचा रोड बोला किंवा दगडी टाकून असं बनवलेला रोड आहे. हे बघा, आता चांगला रोड चालू झालेला आहे. थोडासाच पॅच आहे, पुढे परत रोड खराब. ही आपली लालपरी आहे ना, चिपळूण डेपो मधली आहे. नाही जाऊ दे, गेली काय बाई गेली. तर ही लाल डेपो आहे ना, तर ही लालपरी आहे ना, चिपळूण डेपो मधली आहे गाडी. MH14 VT 1596. तर मला असं वाटतं ही गाडी अशी लोकल इकडे फिरणारीच आहे. चिपळूण डेपोपासून सावर्डे डेपो बोला किंवा पुढे हातखंबा अशा ठिकाणी जाणारी असेल ही गाडी. गाडीचं नाव आहे चिपळूण धामापूर. चिपळूण धामापूर अशी गाडी होती. चिपळूण डेपोतून निघालेली आहे, धामापूरपर्यंतच आहे. तर मित्रांनो, आता पुढे आपण बघूया रोड कसा आहे. आता सध्या तरी आपण मध्ये मध्ये तुम्हाला मी येतोच आणि दाखवतो रोड कसे आहेत. हा पॅच तर एवढा चांगला आहे, तिथे खराब रोड असेल तिथे तुम्हाला मी सांगेन. मंडळी, आपण आता असुर्ड्यामध्ये आलेलो आहोत. असुर्ड्यामध्ये निर्मळवाडी धरण, त्या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहोत. वाजले आहेत 4:56. आपला रोड आता हळूहळू कव्हर होतो मित्रांनो. आपण 1 तास लेट होतो जाण्यासाठी, आता आपण अर्धा तासावर आलो आहे. असे जर रोड आपल्याला चांगले भेटले तर आपला रोड नक्कीच कव्हर होईल, कारण की पुढे संगमेश्वरचा पट्टा खूपच खराब आहे. तिकडे आपला वेळ परत जाणार आहे. बघू शकता असुर्ड्याला आलो आहे, तरी रोड आता चांगला आहे असुर्ड्याला. पण का हा 4 पदरी झालेला आहे, 3 ट्रक लागोपाठ आहेत. सेम ट्रक 4-5 ट्रक लागोपाठ, एकाच कॉन्ट्रॅक्टरचे ट्रक आहेत वाटतं. वरती ना कॅरियरचा आवाज येतोय मित्रांनो, जरा सांभाळून घ्या. साठी खरंच सॉरी. आता मी त्याला काय करू शकत नाही. मी जुगाड करण्याचा प्रयत्न केला, तो का सक्सेस होत नाही. आता आम्ही थांबलो ना तर जरा त्याला बांधून घेऊ. आणि वाजले आहेत संध्याकाळची 5. बघू शकतात आई पप्पा झोपलेले आहेत. परफेक्ट 5 वाजले आहेत. झोपलेले आहेत. भाऊ अजून पण गाडी चालवतोय. मी थोडीशीच गाडी चालवली आहे, त्याच्याकडे दिली. आता तो कंटिन्यू घेतो आहे गाडी पूर्ण. मी जरा वेळ आता मग अशी झोपलो पण होतो. असुर्ड्यानंतर ना एक आपल्याला टोल लागणार आहे, म्हणजे अजूनपर्यंत टोल चालू नाही झाला आहे. किरशेत फाटा बोलतात त्याला असुर्ड्यानंतर. पण पुढे टोल नाका आपल्याला चालू होणार आहे इकडे.
मित्रांनो अँगल थोडासा वाकडा होणार आहे. टर्निंगमुळे ना अँगल चेंज होतो कारण की आपण ग्लिम्बलने शूट करतोय, त्याप्रमाणे ते ग्लिम्बल पण फिरते. हे बघा 500 मीटरवर टोलगेट आहे. आपल्या खिशातून इकडे पैसे जाणार आहे आणि टोलच्या वरूनच वाटतं पासिंग पण ठेवलेली आहे, म्हणजे जाण्यासाठी पब्लिकला. हे एक चांगली गोष्ट केलेली आहे. दोन्ही म्हणजे एकाच जागी दोन्ही काम करून घेतलेले आहेत. हे बघा या साईडला लेफ्ट साईडला बघा काम पण चालू आहे. किती सुरक्षा भिंत बांधली आहे ना, त्यातून मातीही येतेच आहे. मंडळी आताच आम्ही झोपून गेलो होतो आणि संगमेश्वर गेलो. संगमेश्वर मला कवर करताना आलं तर संगमेश्वरच्या आपण पुढे जाग आली तर बघतो संगमेश्वर गेले आहे. तर आपण बघू शकता हा संगमेश्वरचा पुढचा पट्टा आहे. मित्रांनो बघू शकता वंदे भारत ट्रेन आपल्याला दिसलेली आहे. त्यामुळे तुम्हाला पुलावर दाखवतो. दिसणार आपण गाडी पुढे आलेली आहे. वंदे भारत ट्रेन होती. वंदे भारत ट्रेन दिसते नाही दिसली. आता तिकडे होती म्हणजे 5:30 झाले. संगमेश्वरला 5:30 झाले. संगमेश्वरला आली आहे. इथे खडकीची फोडण्याचे काम चालू आहे बघा. त्यांनी एकदाच खाली येतो मग धावडामकडून. आपण तुम्ही पट्टा बघू शकता, जुना पट्टा आहे, थोडा खराब झालेला आहे. मंडळी पाहू शकता हिरवगार असं वातावरण, निसर्गरम्य आणि बाजूला असणारा मुंबई गोवा मार्ग. हे बघा लेफ्ट साईडला बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी शेती झालेली आहे, म्हणजे शेतीला सुरुवात झालेली आहे. बाजूलाच असं मस्तपैकी पाणी वाहतंय. तुम्हाला ना दाखवतो कसला आवाज येतोय. तुम्ही बघताय ना वरती एक काच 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 होतंय आणि त्याचा आवाज येतोय. पाहिलात हे वरती कॅरियर आहे ना, त्याचं खड्ड्यातनं ना वाजतंय. सकाळपासून वाजत नव्हतं, आता जास्त वाजायला लागले. वाजवतं सकाळपासून, कमी वाजवत आता जास्त वाजायला लागले कारण की खड्डे पण तसेच आहेत. पाहू शकता कसे खड्डे आहेत. म्हणजे हा पाहू शकता हा कोल्हापूरला, देवरुखला, मार्लेश्वरला इथून रोड गेलेला आहे. हा गो शिकलेली मित्रांनो बघू शकता. देवरुखच्या पुढेच ही बाव नदी आहे. पाणी थोडंसं गढूळ वाटतंय. तो आता तुम्ही बघितलात ते निवळी फाटा, तिथून देवरुखला मार्लेश्वरला जायला मार्ग आहे. पाहू शकता ब्लाइंड टर्न आहे, मोठा ट्रक आहे पुढे. आपल्याला रिक्स नाही घ्यायची. आणि वरतून बघा तो उताराचा रोड आपण चढतोय. फुल ब्लाइंड टर्न, फुल बघा गाडी आली. जाऊ दे, अशा तऱ्हेने गाडी आपल्याली गेलेली आहे. आपल्याला समोरचा रोड दिसतोय, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही होणार असं दिसतोय तो रोड. हा निवळी घाट मित्रांनो चालू झालेला आहे.
थोडेसे खड्डे आहेतच. मंडळी बघू शकता आता बघा नेवळी घाटात आपण पुढे आलेलो आहे थोडासा आणि मातीचा रोड आहे बघा, खड्डे बिड्डे आहेत. तर बघा बाजूला असं हे पण गोण्या पण लावलेल्या आहेत जेणेकरून रोडचा एक अंदाज येईल रात्रीच्या टायमाला. दिवसात आपण अंदाज घेऊ शकतो, रात्रीच्या टायमाला नाही जमत. इथे बघू शकता हॉटेल वृंदावन, पारंपरिक कोस्टल फूड, फॅमिली गार्डन रेस्टॉरंट दिसतंय का. लालपरी आलेली आहे. भाऊ पण माझं खूप थकलंय गाडी चालू, बघू शकता. अशा या तुटक मुटक रोडमधून आम्ही असा मार्ग काढून आमच्या गावाला जात आहोत. मित्रांनो बघू शकता आपल्या खूप आतुरतेने वाट पाहत असणारे हातखंबा आलेला आहे. हातखंब्याला येण्यापूर्वीचा रोड पण तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही कोणी हातखंब्याचा असेल तर नक्की बघा व्हिडिओ हा. तर आहे आता पुढे आलाय हातखंबा आणि राईट साईडला गेलाय ना तो रत्नागिरीला रोड गेलेला आहे. आता तुम्हाला मी पुढे दाखवतो. हे बघा आता राईट साईडला ज्या गाड्या टर्न मारतायत ना तो रोड रत्नागिरीला गेले आहेत आणि तिकडे आमचे ती सर राहतात बघा रत्नागिरीला ह्या रोडला. हे बघा त्या रोडला आणि इथे आहे हातखंब्याचा मेन म्हणजे मोठा पेट्रोल पंप. इकडे सर्व गाड्या ट्रक बी आहेत ना या पेट्रोल भरायला येतात. हा बघा हा पेट्रोल पंप. त्या मागे गेलाय तो रत्नागिरीला रोड गेला. ओके हा पाहू शकता. आणि अशा तऱ्हेने आता पेट्रोल पंपवर सुद्धा गाड्या कमी आहेत. आता कसं संध्याकाळचा टाइम आहे. पेट्रोल पंपला मोबाईल बंद करायचं ना. हे बघा आता आपण आलो आहोत हातखंब्याजवळ. तर आम्ही थोडंसं इथं फ्रेश होतो, थोडं वॉशरूम वगैरे जाऊन येतो, पुढे आपण भेटू. चला. तर मंडळी आता ना गाडी मी चालवणार आहे तर भावाला थोडा आराम करायला देतो आहे. तर आपण ना आता डायरेक्ट घरी पोचल्यावरच बोलू. आता वाजले आहेत 6:32. घरी बघूया किती वाजेपर्यंत पोचतो आपण. 7:30चा टार्गेट होता, नाही पोचू शकत आपण. आता घरी भेटू डायरेक्ट. चला.